नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ई सायन्स गुरुमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे। आता आपण पेअर ऑफ स्ट्रेट लाईन याच्यावरचे आपण प्रीवियस इयर क्वेश्चन्स सॉल्व करून घेतोय। याच्यामधले आपले भरपूर सारे व्हिडिओज तर झालेलेच आहेत। आजच्या लेक्चरमध्ये आपण जॉइंट इक्वेशनवरचे काही क्वेश्चन्स जे काही क्वेश्चन्स राहिलेले आहेत ते जॉइंट इक्वेशनवरचे सगळेच्या सगळे क्वेश्चन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे। आता आजच्या व्हिडिओमध्ये जे काही क्वेश्चन्स असतील ते थोडंसं तुम्हाला डोकं लावून सॉल्व करावं लागेल। एकदम सिंपल स्ट्रेट फॉरवर्ड क्वेश्चन नसणार आहे। थोडंसं त्या ठिकाणी तुम्हाला विचार करावा लागणार आहे आणि मग तुम्हाला ते एक्झाम्पल्स सॉल्व होतील। पण हा व्हिडिओ पाहिल्यानंतर या टाईपचे एक्झाम्पल सुद्धा तुम्हाला 100% सॉल्व होतील सीईटी मध्ये। सो तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा, बेल आयकन प्रेस करा, त्याचबरोबर आपला चॅनल तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करा। आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया। मग पहिला क्वेश्चन जर बघितला तर पहिला क्वेश्चन काय दिलेला आहे त्यांनी, द जॉइंट इक्वेशन ऑफ लाईन पासिंग थ्रू द पॉइंट। आता पॉइंट मधून तर पास होतोय म्हणजे आपल्याला x1 y1 माहिती आहे अँड पॅरलल टू द लाईन, आणि एक लाईन दिलेली आहे ज्याला पॅरलल आहे। आता लक्षात घ्या, पॅरलल असेल परपेंडिक्युलर असेल, जर एखाद्या लाईनला आणि ती जर लाईन आपली पेअर ऑफ स्ट्रेट लाईन असेल तर त्या ठिकाणी सेपरेट इक्वेशन या लाईन पासून दोन सेपरेट इक्वेशन फाइंड आउट करण्याचा प्रयत्न करा। आता या ठिकाणी तर सिंपल लाईन आहे, एक्स स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअर म्हणजे ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर टाईप मध्ये। मग जर मी याचे सेपरेट इक्वेशन तयार केले तर एक मला इक्वेशन मिळेल एक्स प्लस वाय इक्वल्स टू 0 और दुसरं इक्वेशन असेल एक्स मायनस वाय इक्वल्स टू 0। ओके, सेपरेट इक्वेशन कसं तयार करायचं याच्यावरती सुद्धा आपण सेपरेट इक्वेशन ऑफ लाईन्सचा सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे। जर तुम्हाला सेपरेट इक्वेशन कसे बनवायचे हे माहीत नसतील तर तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असेल। त्याचबरोबर वरती आय बटनवरती सुद्धा तुम्हाला तो व्हिडिओ मिळून जाईल। ओके, सो हे आपण दोन सेपरेट इक्वेशन तयार केलेले आहेत। आता बघा, एखाद्या लाईनचं इक्वेशन जर आपल्याला माहित असेल तर त्या लाईनच्या इक्वेशन वरून आपण स्लोप तयार करू शकतो। सो या ठिकाणी जो पहिला पॉइंट दिलेला आहे त्याला आपण x1 y1 मानूया, जो की असेल 2 3। त्याच्यानंतर आपण स्लोप ऑफ लाईन, पहिली लाईन जी काय आहे ती आहे x प्लस वाय इक्वल्स टू 0 इज, एखाद्या लाईनचा स्लोप कसा तयार करतो, मायनस कोइफिशियंट ऑफ x अपॉन कोइफिशियंट ऑफ y। सो आन्सर असेल -1। आता ह्या ज्या काही लाईन्स आहेत त्या लाईन्स त्यांनी पॅरलल सांगितलेल्या आहेत। मग जर पॅरलल असतील तर पहिला स्लोप जो काय आहे तो ॲज इट इज घ्या -1, काहीच प्रॉब्लेम नाही। त्याच पद्धतीने आपण स्लोप ऑफ लाईन, दुसरी लाईन आपल्याला आहे x मायनस वाय इक्वल्स टू 0 इज, याचा असेल -1 अपॉन -1, मायनस कोइफिशियंट ऑफ x आहे 1 पण कोइफिशियंट ऑफ y आहे -1। सो आन्सर असेल +1। ही सुद्धा लाईन पॅरललच आहे। मग जर पॅरलल असेल तर स्लोप काय करतो आपण ॲज इट इज घ्यायचा, परपेंडिक्युलर असेल तर निगेटिव्ह रेसिप्रोकल करून घ्यायचा। सो दोन स्लोप मिळालेत, पॉइंटचं इक्वेशन माहिती आहे आपल्याला, सो स्लोप पॉइंट फॉर्म वापरूया। मग स्लोप पॉइंट फॉर्म असतो y मायनस y1 इक्वल्स टू m इंटू ब्रॅकेट x मायनस x1। सो या ठिकाणी y मायनस y1 जर बघितला तर आहे 3, m तात्पुरता मी तसाच ठेवतो, x मायनस x1 आहे 2। सो या m च्या ठिकाणी एकदा -1 ठेवायचं आणि एकदा +1 ठेवायचं। सो पहिलं इक्वेशन तयार होताना y मायनस 3 इक्वल्स टू m ची व्हॅल्यू आहे -1, सो -1 इंटू ब्रॅकेट x मायनस 2 तसंच राहू दे। सो y मायनस 3 तसंच, -1 ना आत मल्टिप्लाय केलं तर +x चं -x, -2 चं होईल +2, घ्या सगळं एका साईडला। सो हे -x इकडे आलं तर होतील +x, हे +y इथले, हे +2 चं -2 झालं तर हे -3 आणि हे -2, टोटल झाले -5 इक्वल्स टू 0। पहिलं सेपरेट इक्वेशन। दुसरं सेपरेट इक्वेशन तयार करण्यासाठी m ची व्हॅल्यू +1 पुट करा। सो +1 पुट केली तर y मायनस 3 इक्वल्स टू 1 पुट केली तरी काय फरक पडणार नाही, सो x मायनस 2 तसंच। आता हे सगळं तिकडे न्या, सो हे x तसंच प्लस वायचं होईल -y। आता हे -3 इकडे आले तर +3 होतील, -2 + 3 केले +1 इक्वल्स टू 0। हे झालं माझं दुसरं सेपरेट इक्वेशन। एकदा का दोन सेपरेट इक्वेशन मिळाली की LHS इंटू LHS, RHS इंटू RHS। सो याची LHS x प्लस वाय -5 इंटू दुसऱ्या इक्वेशनची LHS आहे x मायनस वाय प्लस 1, RHS इंटू RHS केलं तर 0 करा। या x न सगळ्याला मल्टिप्लाय केलं तर असेल x स्क्वेअर मायनस xy प्लस x। सिमिलर y न मल्टिप्लाय करा, सो प्लस xy मायनस वाय स्क्वेअर प्लस y, -5 न मल्टिप्लाय करा, सो -5x प्लस 5y -5 इक्वल्स टू 0। सो x स्क्वेअर तसंच राहील, प्लस xy ला -xy कॅन्सल होऊन जाईल, -y स्क्वेअर तसंच।
सो हे x आणि हे -5x टोटल होतील -4x, हे y हे 5y टोटल होतील +6y अँड -5 इक्वल्स टू 0. मग आता जर आपण या ठिकाणी बघितलं तर x² -y² -4x + 6y -5 इक्वल्स टू 0. सो आपला ऑप्शन नंबर सी करेक्ट असणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया आपण. नेक्स्ट क्वेश्चन जर पाहिला तर CET 2020 साली आलेला आहे. आता हा क्वेश्चन नीट समजून घ्या. या टाईपचा जर क्वेश्चन आला तर 11वी मध्ये आपण एक टॅन थिटाचा फॉर्म्युला शिकलो होतो. त्या फॉर्म्युलाचा वापर करून या टाईपचं एक्झाम्पल आपल्याला काय करायचं, सॉल्व्ह करायचं. सो पहिल्यांदा एक्झाम्पल काय आहे ते समजून घेऊया. जॉईंट इक्वेशन ऑफ टू लाईन्स पासिंग थ्रू द ओरिजिन. ज्यांचं जॉईंट इक्वेशन तयार करायचंय त्या ओरिजिन मधून पास होत आहेत. each of which making an angle of 30 degree with the line. आणि त्या दोन्हीही लाईन्स ज्या काय आहेत त्या 30 डिग्रीचा अँगल तयार करतायत विथ द लाईन. सो आता समजून घ्या या टाईपचं इक्वेशन सॉल्व्ह करताना आपण 11वीतला टॅन थिटाचा फॉर्म्युला वापरणार आहे. टॅन थिटा इक्वल्स टू m1 - m2 अपॉन 1 + m1 m2 हा फॉर्म्युला आपण वापरून सॉल्व्ह करणार आहे. ठीक आहे. सो यातला एकच लाईन आपल्याला माहिती आहे. सो ती लाईन आपण कुठली तरी एक लाईन आपण मानणार आहे आणि त्या लाईनचा स्लोप आपण m2 मानून किंवा m1 मानून चालणार आहे. आणि हा जो थिटा आहे तो थिटा आपण किती घेणार आहे, 30 डिग्री घेणार आहे. दोन लाईन मधला अँगल 30 डिग्री दिलेला आहे आणि त्यातली एक लाईन आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. सो या टाईपचे क्वेश्चन्स आले तर या फॉर्म्युलाचा वापर करून सॉल्व्ह करायचा आहे. ओके. सो या ठिकाणी जो m1 असणार आहे तो m1 मी m मानून चालणार आहे आणि हा जो m2 असणार आहे हा m2 म्हणजे या लाईनचा स्लोप मानून चालायचा आपण. ठीक आहे. सो या ठिकाणी सुरुवातीला आपण स्लोप ऑफ लाईन जी काय लाईन दिली आहे x + y = 0 इज मायनस कोएफिशियंट ऑफ x अपॉन कोएफिशियंट ऑफ y. सो येईल -1. सो देअरफॉर या ठिकाणी m2 इक्वल्स टू मी किती म्हणतो, -1 म्हणतो. सो फॉर्म्युल्यात जर व्हॅल्यू ठेवल्या तर टॅन ऑफ थिटा जर या ठिकाणी बघितला तर दोन लाईन मधला अँगल आहे 30 डिग्री विच इज इक्वल्स टू मी सांगितलं मॉड तसंच m1 ला आपण मानणार आहे m मायनस हा जो काही m2 आहे तो m2 किती आहे -1 अपॉन 1 + m1 ला आपण मानलंय m आणि जो काही m2 आहे तो आहे -1. सो टॅन 30 जर बघितलं तर टॅन 30 असतो 1/√3 इक्वल्स टू हे मायनस इंटू मायनस होईल प्लस. मॉड चिन्ह अजिबात घालवायचं नाही. ठीक आहे. मॉड असंच कॅन्सल होणार नाहीये. या ठिकाणी असेल 1 - m. आता जर मॉड चिन्ह कॅन्सल करायचं असेल आणि याच्या आतमधली टर्म अननोन असेल तर त्या ठिकाणी स्क्वेअर करावा लागतो. ही गोष्ट लक्षात घ्या. बघा मॉडच्या आतमध्ये जर काय असेल अननोन असेल तर आपल्याला मॉड कॅन्सल करण्यासाठी बोथ साईडचा काय करावा लागतो, स्क्वेअर करावा लागतो. सो बोथ साईडचा स्क्वेअर केला 1चा स्क्वेअर 1 √3चा स्क्वेअर 3. इथं स्क्वेअर केल्यानंतर या ठिकाणी न्यूमरेटरमध्ये m+1 ब्रॅकेट स्क्वेअर होईल, डिनॉमिनेटरमध्ये 1 - m ब्रॅकेट स्क्वेअर. सो स्क्वेअर करायचं आणि क्रॉस मल्टिप्लिकेशन करू. सो या ठिकाणी जर स्क्वेअर केला किंवा सुरुवातीला 1/3 तसंच राहू दे, स्क्वेअर एक्सपांड करून घेऊया आपण. सो स्क्वेअर एक्सपांड केला न्यूमरेटरमध्ये m² + 2m + 1, डिनॉमिनेटरमध्ये स्क्वेअर एक्सपांड केला तर 1 - 2m + m². सो क्रॉस मल्टिप्लिकेशन करा. 1 ने याला मल्टिप्लाय केल्यावरती काहीच फरक पडणार नाहीये, पण 3 ने जर याला मल्टिप्लाय केलं तर प्रत्येक टर्मला 3 ने मल्टिप्लाय करावं लागेल. सो 3m² + 3 × 2 = 6m + 3 × 1 = 3. सो आता हे सगळंच्या सगळं तिकडे नाही. पहिल्यांदा लिहिणार आपण 3m² हे +m² चं होईल -m². त्याच्यानंतर लिहिणार आपण +6m -2m चं काय होईल +2m. त्याच्यानंतर लिहूया +3 +1 चं काय होईल -1 इक्वल्स टू 0. सो 3m² - m² 2m², 6m + 2m 8m + 2 इक्वल्स टू 0. नीट बघा सगळ्याला 2 ने डिवाइड होते. सो सगळ्याला 2 ने डिवाइड करूया. सो m² + 4m + 1 इक्वल्स टू 0. पण हे जर बघितलं तर हे ऑक्झिलरी इक्वेशन आहे. मग ऑक्झिलरी इक्वेशन नको, आपल्याला जॉईंट इक्वेशन तयार करायचं. मग ऑक्झिलरी इक्वेशनचं जॉईंट इक्वेशन मध्ये कन्वर्ट करायचं असेल तर जो काही m आहे त्या m ची व्हॅल्यू y/x ठेवायची. सो m² आहे. सो या ठिकाणी येईल y² / x² + 4 m ची व्हॅल्यू असेल y/x + 1 इक्वल्स टू 0. आता नीट बघा x² डिनॉमिनेटर आहे ना सगळ्यात मोठा, इथं कुठं डिनॉमिनेटर नाहीये. सो डिनॉमिनेटर कॅन्सल करण्यासाठी सगळ्या टर्मला आपण काय करूया x² ने मल्टिप्लाय करूया. सो या ठिकाणी जर x² ने मल्टिप्लाय केलं तर शिल्लक राहिले y²
या ठिकाणी बघा इथं जर मी इंटू एक्स स्क्वेअर केलं तर एका एक्सला एक एक्स कॅन्सल होईल, पण प्लस एक एक्स शिल्लक राहील जो होईल 4xy प्लस 1ला जर एक्स स्क्वेअरनं मल्टिप्लाय केलं तर असेल एक्स स्क्वेअर. सो टर्म लिहिताना सुरुवातीला एक्स स्क्वेअर, नंतर एक्स वाय आणि नंतर वाय स्क्वेअर इक्वल्स टू 0. सो एक्स स्क्वेअर प्लस 4xy प्लस वाय स्क्वेअर इक्वल्स टू 0 जर आपण बघितलं तर आपला ऑप्शन नंबर ए करेक्ट असणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. नेक्स्ट क्वेश्चन CET 2017 आलेलं आहे. इम्पॉर्टंट क्वेश्चनच आहे. या टाईपचा क्वेश्चन सुद्धा एक्झामला येऊ शकतो. काय सांगितलेलं आहे, OAB हा ट्रायंगल दिलेला आहे. या ट्रायंगलचे 3 व्हर्टायसेस दिलेले आहेत आपल्याला आणि जॉईंट इक्वेशन आपल्याला तयार करायला सांगितलंय की O पॉईंट पासून जी अल्टिट्यूड आणि जी काय मेडियन काढलेली आहे या 2 पॉईंट पासून, म्हणजे जी काय अल्टिट्यूडचं इक्वेशन असेल आणि जे काय मेडियनचं इक्वेशन असेल या 2 इक्वेशनचं आपल्याला जॉईंट इक्वेशन तयार करायचं आहे. मग आता सुरुवातीला आपल्याला अल्टिट्यूडचं इक्वेशन तयार केलं पाहिजे आणि मेडियनचं इक्वेशन तयार केलं पाहिजे. सो या ठिकाणी मी डायग्राम काढून ठेवलेली आहे, ज्या ठिकाणी तुम्ही OD जर नीट पाहिली तर D पाशी परपेंडिक्युलर आहे. सो OD ही आपली अल्टिट्यूड असेल आणि OE ही आपली मेडियन असणार आहे. सो बघा OE जर मेडियन असेल तर हा जो काही E पॉईंट आहे हा ABचा मिड पॉईंट असला पाहिजे. मग E जर ABचा मिड पॉईंट असेल तर बाय युझिंग मिड पॉईंट फॉर्म्युला आपण E ची व्हॅल्यू काढू शकतो. सो जो काही E चा कोऑर्डिनेट असणार आहे तो E चा कोऑर्डिनेट, मिड पॉईंट काय सांगतो, ज्या 2 कोऑर्डिनेटचा मिड पॉईंट आहे एक्स कोऑर्डिनेटचे ॲडिशन करा. सो 1 + 3 असेल 4 डिवायडेड बाय 2. वाय कोऑर्डिनेटचे ॲडिशन करा, 2 + 4 असेल 6 डिवायडेड बाय 2. सो 4/2 केलं तर 2, 6/2 केलं तर 3. सो या ठिकाणी हा जो काही E कोऑर्डिनेट आहे तो E कोऑर्डिनेट मिळाला 2, 3. आता बघा OE ही आपली मेडियन आहे आणि ह्या मेडियनचं इक्वेशन तयार करण्यासाठी O पॉईंट पण माहिती आहे आणि E पॉईंट पण माहिती आहे. मग शक्यतो लक्षात ठेवा, जर गिवन ट्रायंगलमध्ये तुम्हाला मेडियनचं इक्वेशन तयार करायचं असेल तर त्या ठिकाणी 2 पॉईंट फॉर्म वापरला जातो. मग 2 पॉईंट फॉर्म काय आहे आपला, 2 पॉईंट फॉर्म आहे x - x1 अपॉन x1 - x2 इक्वल्स टू y - y1 अपॉन y1 - y2. आता थोड्या वेळासाठी आपण काय करू, याला x1 y1 आणि याला x2 y2 मानू. सो व्हॅल्यू पुट करूया. सो x - x1 आहे 0 अपॉन 0 - x2 आहे 2 इक्वल्स टू y - y1 आहे 0 अपॉन y1 0 - y2 आहे 3. सो x - 0x अपॉन -2 y - 0y अपॉन -3. मायनस मायनस कॅन्सल होईल, क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं तर 3x इक्वल्स टू 2y. सो 3x + 2y इकडे आले तर होतील -2y इक्वल्स टू 0. हे झालं आपलं मेडियनचं इक्वेशन. सो मेडियनचं इक्वेशन 2 पॉईंट फॉर्म वापरून तयार होतं. पण आता अल्टिट्यूडचं इक्वेशन जे असतं ते अल्टिट्यूडचं इक्वेशन स्लोप पॉईंट फॉर्म वापरून तयार होतं. मग आता आपल्याला स्लोप माहीत पाहिजे. आता लक्षात घ्या, मी सांगितलंय या ठिकाणी हा जो OD आहे तो ABला कसा आहे, परपेंडिक्युलर. मग परपेंडिक्युलरमध्ये स्लोपचा निगेटिव्ह रेसिप्रोकल करून पण स्लोप काढू शकतो ना. मग जर मला या ठिकाणी ABचा स्लोप माहिती असेल तर मी ODचा स्लोप तयार करू शकतो. मग त्या ठिकाणी आता ABचा स्लोप तयार करण्यासाठी माझ्याकडे 2 पॉईंट आहेत सुरुवातीला. 2 पॉईंटचा वापर करून आपण स्लोप तयार करू शकतो. कसा बघा, सो स्लोप ऑफ AB इक्वल्स टू, सो स्लोप ऑफ AB तयार करताना वरती y कोऑर्डिनेटची सबस्ट्रॅक्शन. सो या ठिकाणी y कोऑर्डिनेटची सबस्ट्रॅक्शन घेतली तर 2 - 4, खालती x कोऑर्डिनेटची सबस्ट्रॅक्शन. पहा इथला मी y सुरुवातीला घेतलेला, तर घेताना सुद्धा सबस्ट्रॅक्शनला इथलाच x सुरुवातीला घ्यायचा. सो 2 - 4 केलं तर -2, 1 - 3 केलं तरी -2. सो -2 अपॉन -2 आन्सर असेल 1. सो जर ABचा स्लोप 1 असेल आणि या ABला OD कशी असेल, परपेंडिक्युलर असेल तर स्लोप ऑफ OD इज अ निगेटिव्ह रेसिप्रोकल. बघा जी लाईन परपेंडिक्युलर असते त्याचा स्लोप निगेटिव्ह रेसिप्रोकल. सो निगेटिव्ह 1चा रेसिप्रोकल 1/1. सो आन्सर असेल -1. सो रिक्वायर्ड स्लोप जो काय आहे तो आला -1. मग आता बघा M माहिती आहे आणि तुम्हाला हा एक पॉईंट माहिती आहे की या लाईनवरचा, ज्या लाईनचा तुम्हाला काय करायचं, इक्वेशन तयार करायचंय त्या लाईनचा स्लोप आणि त्या लाईनवरचा कोणताही एक पॉईंट माहित असला तरी चालेल. सो OD मध्ये O पॉईंट आपल्याला माहिती आहे. सो या ठिकाणी स्लोप पॉईंट फॉर्म वापरा. मग स्लोप पॉईंट फॉर्म काय होता, y - y1. बघा y1 आहे 0, M स्लोप आहे -1, x - x1, x1 आहे 0. सो y - 0y यानं आत मल्टिप्लाय केलं तर -x. सो हे -x इकडे आलं तर काय होईल, +x. सो x + y इक्वल्स टू 0.
सो हे झालं इक्वेशन नंबर 2. सो मेडियनचं इक्वेशन मिळालं, अल्टिट्यूडचं इक्वेशन मिळालं. या दोघांचं आपल्याला जॉईंट इक्वेशन तयार करायचं आहे. मग जॉईंट इक्वेशन तयार करताना LHS इंटू LHS. सो याची LHS आहे 3x मायनस 2y इंटू याची LHS आहे x प्लस y. 0 इंटू 0 केलं तर 0. सो 3x न जर मल्टिप्लाय केलं तर 3x इंटू x टोटल असेल 3x स्क्वेअर. 3x इंटू y 3xy मायनस 2y इंटू x मायनस 2xy. सो हे मायनसचं मायनस होईल, 2y स्क्वेअर इक्वल्स टू 0. सो बघा हे 3x स्क्वेअर तसंच शिल्लक राहील, प्लस 3 मायनस 2 केलं तर प्लस xy शिल्लक राहील, आणि हे जे काय आहे ते मायनस 2y स्क्वेअर इक्वल्स टू 0. सो आता जर ऑप्शन बघितला तर x स्क्वेअर 3x स्क्वेअर प्लस xy मायनस 2y स्क्वेअर इक्वल्स टू 0 हा आपला ऑप्शन नंबर डी करेक्ट असणार आहे. आय होप आजच्या लेक्चरमध्ये जे काही जॉईंट इक्वेशनवरती आपण क्वेश्चन्स घेतले ते तुमच्या लक्षात आले असतील. आता जॉईंट इक्वेशनचे प्रिव्हियस इयर सगळे क्वेश्चन्स सॉल्व्ह करून झालेले आहेत आपले. तुम्ही काय करचाल, आता कोणतंही CETचं बुक घ्या, त्याच्यामधून जॉईंट इक्वेशनवरचे क्वेश्चन्स सॉल्व्ह करा, आणि ते सॉल्व्ह करताना जर तुम्हाला काही डाऊट आला तर कमेंट सेक्शनमध्ये मला सांगा. तो डाऊट आपण क्लिअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करूया. त्याचबरोबर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, म्हणजे अशाच प्रकारचे व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. त्याचबरोबर आपला चॅनल तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. थँक्यू फ्रेंड्स.